सो लास्ट लेक्चरला आपण बेसिक ऑफ ट्रान्समिशन अँड डिस्ट्रीब्युशन जे युनिट आहे आपलं युनिट नंबर फर्स्ट ते स्टार्ट केलं होतं. त्यामध्ये आपण इंट्रोडक्शन पार्ट बघितलं होता. इंट्रोडक्शन पार्ट मध्ये आपण इंट्रो मध्ये बेसिक ब्लॉक डायग्राम ऑफ पॉवर सिस्टीम ते आपण एक्सप्लेन केली होती. त्यामध्ये मी तुम्हाला त्या ब्लॉक डायग्राम मध्ये जनरेटिंग स्टेशन, देन ट्रान्समिशन सिस्टीम, देन डिस्ट्रीब्युशन सिस्टीम and last one is a utilization system or load center. तर जनरेटिंग स्टेशन मध्ये काय काय ऑपरेशन होतं, त्यानंतर ट्रान्समिशन सिस्टीम मध्ये काय काय ऑपरेशन होतं, त्यानंतर डिस्ट्रीब्युशन सिस्टीम मध्ये आणि युटिलायझेशन सिस्टीम मध्ये. तर सर्व जे काही ऑपरेशन्स आहे किंवा जे काही कॉम्पोनंट्स आहेत जे जनरेटिंग सिस्टीम मध्ये ॲज वेल ॲज ट्रान्समिशन सिस्टीम, देन डिस्ट्रीब्युशन सिस्टीम अँड युटिलायझेशन सिस्टीम मध्ये आपण जे जे कॉम्पोनंट्स यूज करतो त्यांचं ऑपरेशन विथ देअर फंक्शन्स आपण लास्ट लेक्चरला बघितलं होतं, राईट. त्यानंतर आपण सिंगल लाईन डायग्राम बघितली होती जनरेटिंग सिस्टीमची किंवा टिपिकल लेआउट ऑफ पॉवर सिस्टीम. त्यामध्ये सुद्धा आपण जे काही कॉम्पोनंट्स आपण बघितले ब्लॉक डायग्राम मध्ये, तर ते सिम्बॉलिकली रिप्रेझेंट करून आणि ते कॉम्पोनंट्स आपण एका सिंगल लाईन मध्ये आपण ड्रॉ करून ती सिंगल लाईन डायग्राम आपण पूर्ण केली होती, राईट. सो सिंगल लाईन डायग्राम आपण या पद्धतीने ड्रॉ केली होती. So tell me the components which are used in generating station. Generating station मध्ये कुठले components आपण मेन components यूज करतो सांगा बरं कोणतरी. एनीवन? कुठले components आपण जनरेटिंग स्टेशन मध्ये ज्या ठिकाणी आपण इलेक्ट्रिसिटी जनरेट करतो त्या ठिकाणी कुठले components आपण यूज करतो? आपण ईपीजी मध्ये पण बघितलं होतं जनरेटिंग स्टेशन मध्ये किंवा पॉवर जनरेशन स्टेशन मध्ये आपण कुठले कॉम्पोनंट्स यूज करतो जनरली. सांगा. उज्ज्वल उज्ज्वल आहे का? उज्ज्वल आवाज येतोय? हा सांग मग जनरेटिंग स्टेशन मध्ये कुठले कॉम्पोनंट्स यूज करतो आपण? सांगा, उत्तर द्या. निकम, पवन निकम. येस सर. हा कुठले कॉम्पोनंट्स असतात जनरेटिंग स्टेशन मध्ये? आन्सर द्या. हा उगले, श्रीकृष्ण उगले. येस सर. हा कुठले कॉम्पोनंट्स असतात जनरेटिंग स्टेशन मध्ये? प्रायमरी ट्रान्समिशन. कॉम्पोनंट्स विचारतो. इक्विपमेंट कुठले असतात? इलेक्ट्रिसिटी जनरेट करण्यासाठी आपण कुठले कॉम्पोनंट्स यूज करतो जनरेटिंग स्टेशन मध्ये? भूषण बोरसे. जनरेटर. धीरज बोलला ना? धीरजने सांग. हा बर. बाकीचे फक्त जर कनेक्टेड असतील ना तर अटेंडन्स लावणार नाही आम्ही. टर्बाइन. टर्बाइन, गुड. हा काय जनरेटरचं काय फंक्शन आहे? व्हॉट इज द फंक्शन ऑफ जनरेटर? एनर्जी स्टोअर करण्यासाठी. एनर्जी स्टोअर करण्यासाठी जनरेटर यूज करतो. मग इलेक्ट्रिसिटी कोण जनरेट करतो जर जनरेटर आपण स्टोअर करण्यासाठी यूज करतो? इलेक्ट्रिसिटी जनरेट करण्यासाठी. गुड. व्हॉट इज द फंक्शन ऑफ टर्बाइन? व्हॉट इज द फंक्शन ऑफ टर्बाइन? To convert the available energy into the fluid that entire it generates. Okay. It's convert some form of energy into mechanical energy, right? And then that mechanical energy is coupled with our generator or alternator shafts.
and then the generator or alternator convert that mechanical energy into electrical energy, right? So टर्बाईनचं फंक्शन काय आहे परत मी एकदा सांगतोय हा. परत जर मी आन्सर विचारलं जनरेटर आणि टर्बाईनचं जर फंक्शन विचारलं तर प्रत्येकाला सांगता आलं पाहिजे. फक्त मी सांगायचं आणि आपण ऐकायचं, कारण की पूर्ण एक सब्जेक्ट त्याच्यावरती होता आपल्याला पॉवर जनरेशन, तरी तुम्हाला सांगता येत नाही जनरेटर आणि टर्बाईनचं फंक्शन. सो द फंक्शन ऑफ टर्बाईन, the kinetic or potential energy is converted into mechanical energy, right? Then that mechanical energy is converted into electrical energy by using generator. So परत एकदा मी सांगतोय टर्बाईनचं फंक्शन आहे some form of energy is converted into mechanical energy, त्याला आपण म्हणतो टर्बाईन. आणि अल्टरनेटरचं फंक्शन आहे मेकॅनिकल एनर्जी कन्वर्टेड इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी, राईट? Mechanical energy is converted into electric energy. ठीक आहे. सो लास्ट लेक्चरला आपण सिंगल लाईन डायग्राम बघितली होती पॉवर सिस्टमची. त्यामध्ये आपण जनरेटर, देन ट्रान्सफॉर्मर आपण बघितलं होतं, स्टेप अप ट्रान्सफॉर्मर, स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर, रिसिव्हिंग स्टेशन. त्यानुसार आपले जे काही ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आहे तिचे क्लासिफिकेशन पडतात, प्रायमरी ट्रान्समिशन आणि सेकंडरी ट्रान्समिशन. त्याच पद्धतीने डिस्ट्रीब्युशन सिस्टीमचे पण क्लासिफिकेशन पडतात, प्रायमरी डिस्ट्रीब्युशन आणि सेकंडरी डिस्ट्रीब्युशन सिस्टीम. त्यानंतर आपण व्होल्टेज रेंज बघितली ती स्टँडर्ड व्होल्टेज रेंज विच आर यूज इन इंडिया. स्टँडर्ड व्होल्टेज रेंज विच आर यूज इन इंडिया. हे एलिमेंट्स होते ट्रान्समिशन लाईन सिस्टीम मध्ये. त्यामध्ये फर्स्ट आहे तुमचा स्टेप अप ट्रान्सफॉर्मर. व्हॉट इज द फंक्शन ऑफ ट्रान्सफॉर्मर? एनीवन? व्हॉट इज द फंक्शन ऑफ ट्रान्सफॉर्मर? आयुष? तर ते व्होल्टेज कमी जास्त करण्यासाठी, कमी जास्त म्हणजे ते त्याच्यावर हे राहतं. स्टेप डाऊन असलं तर ते व्होल्टेज कमी होतं, स्टेप अप असलं तर. आयुष धनवटे? Yes, sir. What is the function of transformer? Sir, it converts mechanical energy into electrical energy. It is a transformer, mechanical into electrical. ट्रान्सफॉर्मर करतो का मेकॅनिकल इलेक्ट्रिकल कन्वर्जन? No, sir, turbine. मी तुला ट्रान्सफॉर्मरचं फंक्शन विचारलं. व्हॉट इज द फंक्शन ऑफ ट्रान्सफॉर्मर? करंट रिड्यूस आणि करण्यासाठी. करंट रिड्यूस करण्यासाठी. फक्त करंट का? करंट एनर्जी फ्रॉम वन व्होल्टेज टू अनदर व्होल्टेज. जीवा अय्यर? What is the function of transformer? What is the? What is the function of transformer? It converts mechanical energy into electrical energy. Very good. Jayesh Patil? Yes, sir. What is the function of transformer? प्रत्येकाला तोच क्वेश्चन आहे. It is a convert mechanical energy into electrical energy. This is the function of transformer, right? बरोबर ना? Very nice. Google. What is the function of transformer? Yes, sir. What is the function of transformer? Transform alternating current energy from the Alternating काय? AC चं काय? alternating current energy from one voltage to another voltage. मीन्स तुझं असं म्हणणं आहे AC ला DC कन्वर्ट करता असं? हा? ना रे भूषण देशमुख?
भूषण आहे का? भूषण आहे? ओमकार कोरडे, ओमकार ओमकार, विशाल लांबे, निखिल गुंजाळ. Yes. What is the function of transformer? Vishal, what is function of transformer? सुमित, जे माइक अनम्यूट होत नाही ना ते ऍब्सेंट मार्क होणार आहे, लक्षात राहू दे. जॉईंट असून सुद्धा जर रिप्लाय करत नसतील ना, Sir, to change low voltage electricity with a large current. low voltage electricity into large current. बर. सुमित सोमवंशी, Sir, what is the function of transformer? ठीक है. So transformer, the function of transformer is a static device which transfer electrical energy from one circuit to another circuit with changing voltage or current. Transformer voltage आणि current step up करतं किंवा step down करतं without changing frequency kept constant. So the function of transformer is step up or step down the voltage or current. Voltage किंवा current step up किंवा step down करण्यासाठी आपण ट्रान्सफॉर्मर यूज करतो. फ्रिक्वेन्सी बिकम अ कॉन्स्टंट, फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट असते, ती व्हॅरी करत नाही. इट्स नॉट अ कन्वर्ट इलेक्ट्रिकल एनर्जी. ट्रान्सफॉर्मर इलेक्ट्रिकल एनर्जी कन्वर्ट करत नाही. एसी टू डीसी करत नाही, डीसी टू एसी करत नाही. ट्रान्सफॉर्मर फक्त व्होल्टेज आणि करंट स्टेप अप किंवा स्टेप डाऊन करतो विदाउट चेंजिंग फ्रिक्वेन्सी. सो लक्षात राहू द्या द फंक्शन ऑफ ट्रान्सफॉर्मर. त्यानंतर काही एलिमेंट्स आपण बघितले ते ट्रान्सफॉर्मर. सो इथे स्टेप अप ट्रान्सफॉर्मर आहे. त्यानंतर लाईन सपोर्ट आहे. लाईन सपोर्टर आपण जे काही कंडक्टर्स आहे, ओव्हरहेड कंडक्टर्स, ओव्हरहेड आणि अंडरग्राउंड ट्रान्समिशन सिस्टीम आहे. सो ओव्हरहेड कंडक्टर्स आहे, त्या ओव्हरहेड कंडक्टरला असेंब्ली प्रोव्हाइड करण्याचं काम तुमचे हे लाईन सपोर्टर करत असतात. त्यानंतर कंडक्टर पॉवर कॅरी करण्याचं काम करत असतात. त्या थ्रू आपण जे काही इलेक्ट्रिसिटी आहे ती आपण सेंडिंग एंड पासून रिसिव्हिंग एंड पर्यंत आपण जे काही पॉवर आहे ती डिलिव्हर करत असतो बाय युजिंग कंडक्टर. रिसेंटली आपण जे कंडक्टर यूज करतो त्या कंडक्टरचं मटेरियल आहे ACSR कंडक्टर. ठीक आहे, अल्युमिनियम कंडक्टर स्टील रेनफोर्स असा ACSR कंडक्टरचा लॉंग फॉर्म आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर आपण यूज करत असतो फॉर स्टेप डाऊन द व्होल्टेज. त्यानंतर प्रोटेक्टिव्ह डिव्हाइसेस आहे, त्यामध्ये तुमचे मग आयसोलेटर्स आहे, लाइटनिंग अरेस्टर्स आहे, सर्किट ब्रेकर्स. तर हे सर्व जे काही प्रोटेक्शन डिव्हाइसेस आहे ते आपण यूज करत असतो. त्यानंतर रेग्युलेटर्स आहे, व्होल्टेज रेग्युलेटर्स टू मेंटेन द स्टॅबिलिटी ऑफ व्होल्टेज. त्यानंतर लाईन इन्सुलेटर्स आहे, लाईन इन्सुलेटरचे डिफरंट टाइप्स आहे, पिन टाइप, सस्पेन्शन टाइप, शाकल टाइप, डिस्क टाइप असे एलिमेंट्स आपण पॉवर सिस्टीम मध्ये किंवा ट्रान्समिशन सिस्टीम मध्ये यूज करत असतो. त्यानंतर आपण डिफरन्स बघितलं होता एसी ट्रान्समिशन आणि डीसी ट्रान्समिशन मध्ये जो काही डिफरन्स आहे, द कंपॅरेटिव्ह पॉइंट बिटवीन AC as well as DC transmission system. So what is the main comparative point in between DC and AC? So first point is in case of DC transmission system, it required two conductors for a transmission system, because in DC system there is only two terminal, one is positive and second one is a negative. So
द रिक्वायरमेंट ऑफ कंडक्टर इज ओनली 2. दोनच कंडक्टर आपण त्या ठिकाणी यूज करत असतो फॉर ट्रान्समिशन सिस्टीम. Then in case of AC, there is a requirement of 3 conductor, each conductor for in each phase. R phase साठी एक सेपरेट कंडक्टर असतो, Y phase साठी एक सेपरेट कंडक्टर असतो आणि B phase साठी एक सेपरेट कंडक्टर असतो. सो हा एक मेन डिफरन्स आहे DC आणि AC मध्ये. DC सिस्टीम मध्ये आपल्याला दोनच कंडक्टर यूज करतो आपण जनरली, आणि AC सिस्टीम मध्ये आपण 3 कंडक्टर यूज करतो. इट रिक्वायर्ड 3 कंडक्टर फॉर ट्रान्समिशन. Then next comparative point आहे no effect of screen effect and screen effect is affects. Okay, जनरली हा जो काही स्क्रीन इफेक्ट आहे तो आपल्या फ्रिक्वेन्सी वरती डिपेंड असतो आणि डीसी सिस्टीम मध्ये फ्रिक्वेन्सी नसते, इट्स ॲब्सेंट, इट इज 0 हर्ट्ज. therefore the screen effect is negligible or not affected. But in case of AC transmission system, there is a presence of frequency, therefore the screen effect is affect on our transmission system. No inductance of line, here resistance and inductance of line is present. Then the corona does not affect on a DC transmission. Again, corona effect is depends on our frequency. So the frequency is absent in DC system, therefore the corona does not affect on DC transmission system. But in case of AC transmission system, there is a corona effect, or corona effect is affected on AC transmission system. Therefore, the transmission and distribution losses is more than the DC transmission system, right? Then the next comparative point is system stability is possible. Okay, then here the system stability is not possible. Then the next comparative point आपण बघितलं होतं last lecture ला, no dielectric loss in cable. Here the dielectric loss is available in cable. The next one is the transmission line is easy, and here the transmission line is quite difficult. Then the most important part of this unit is comparative or comparison between overhead transmission system and underground transmission system. So the write down the comparison between overhead system and underground system. This is the important point of this unit. एक्झाम मध्ये हा क्वेश्चन तुम्हाला 4 मार्क्स साठी विचारला जातो. द कंपॅरिझन बिटवीन ओव्हरहेड सिस्टीम अँड अंडरग्राउंड सिस्टीम. ह्या युनिट मधला हा क्वेश्चन तुम्हाला 101% तुम्हाला हा क्वेश्चन या युनिट मध्ये इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, हा विचारलाच जातो. द कंपॅरेटिव्ह पॉइंट बिटवीन ओव्हरहेड सिस्टीम अँड अंडरग्राउंड सिस्टीम. एक तर अशा पद्धतीने तो क्वेश्चन विचारला जातो, किंवा दुसऱ्या टाईपने हा क्वेश्चन सुद्धा विचारला जातो. तो क्वेश्चन असा असतो, द क्लासिफाय द डिफरंट टाइप्स ऑफ इलेक्ट्रिकल ट्रान्समिशन सिस्टीम. अशा पद्धतीचा तो क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो. क्लासिफाय डिफरंट टाइप्स ऑफ इलेक्ट्रिसिटी ट्रान्समिशन सिस्टीम. मग त्यानुसार मग आपल्याला अकॉर्डिंग टू द मेथड ऑफ इलेक्ट्रिकल पॉवर ट्रान्समिशन मेथड नुसार आपण ओव्हरहेड ट्रान्समिशन आणि अंडरग्राउंड ट्रान्समिशन सिस्टीम अशा पद्धतीने त्याचे जे काही 2 टाइप्स आहेत, ज्या मेथडने आपण ट्रान्समिशन सिस्टीम इन्स्टॉल करतो, रिएक्ट करतो किंवा इन्स्टॉल करतो, त्यानुसार ट्रान्समिशन सिस्टीम चे 2 टाइप्स पडतात. एक असतो ओव्हरहेड सिस्टीम आणि नेक्स्ट वन इज अ अंडरग्राउंड ट्रान्समिशन सिस्टीम. सो द फर्स्ट कंपॅरेटिव्ह पॉइंट इज चान्स ऑफ फॉल्ट. The chance of fault are more as overhead lines is exposed to atmosphere. ठीक आहे, सर्वात जास्त फॉल्ट ऑकर होण्याचा जो चान्स आहे किंवा जो काही चान्सेस आहे तर तो ओव्हरहेड सिस्टीम मध्ये असतो, बिकॉज ऑल ओव्हरहेड कंडक्टर आर एक्सपोज टू ॲटमॉस्फिअर. जे काही ओव्हरहेड कंडक्टर आहे ते ओपन टू एअर असतात, त्यामुळे फॉल्ट होण्याचे चान्सेस हे ओव्हरहेड सिस्टीम मध्ये जास्त असतात. And here in underground system the chance of fault are less as cable are not exposed to atmosphere and provided with better insulation. जर आपण अंडरग्राउंड जर केबल जर कन्स्ट्रक्शन जर बघितलं तर त्यामध्ये जवळपास 6 लेयर्स असतात. त्यामध्ये तुमचं कंडक्टर, त्यावरती पेपर शीट, त्यानंतर इन्सुलेटर, आर्मोइंग, अशा पद्धतीचे ते 4 ते 5 लेयर त्या कंडक्टर वरती असतात. त्याचे जे काही इन्सुलेशन असतात ते स्ट्रॉंग असतात ऍज कम्पेअर्ड टू ओव्हरहेड कंडक्टर. So the chance of fault is less as compared to overhead system. Then the next point is fault location. आता fault location जर आपण comparison जर बघितलं, it is very easy to find the location of fault as the overhead conductor lines is
विजिबल. ठीक आहे. जर कुठे जर फॉल्ट ऑफर झाला, आता जर फॉल्टचे टाईप जर आपण बघितले तर सिमेट्रिकल आणि अनसिमेट्रिकल फॉल्ट असे फॉल्टचे टाईप्स पडतात. ठीक आहे. तर त्यामध्ये अगेन क्लासिफाय इंटू लाईन टू लाईन फॉल्ट, लाईन टू डबल लाईन टू ग्राउंड फॉल्ट, ओके, ट्रिपल लाईन टू ग्राउंड फॉल्ट. तर हे असे फॉल्टचे टाईप्स असतात. जर आपण शॉर्ट सर्किट जर झालं तिथे लाईन टू लाईन फॉल्ट जर झाला तर अशा केसमध्ये आपल्याला जर अंडरग्राउंड सिस्टीम आणि ओव्हरहेड सिस्टीमचं आपण कंपॅरिझन जर केलं, सो जे काही फॉल्ट जो ऑकर झालेला आहे तो आपल्याला ओव्हरहेड सिस्टीम मध्ये लवकर डिटेक्ट होईल. सो फॉल्ट लोकेशन लवकर डिटेक्ट होतं in case of overhead system. Then the next comparative point is safety. Which system is less safety and which system is higher safe or more safety? Anyone? कुठली सिस्टीम, ओव्हरहेड सिस्टीम की अंडरग्राउंड सिस्टीम सेफ आहे? अंडरग्राउंड. हा, कोण बोला? अंडरग्राउंड. Underground system is more safe. Good. So the comparative point, safety point of view ने जर आपण overhead system आणि underground system चं जर comparison जर केलं, so overhead line is less safe as distribution wire is overhead. जे काही कंडक्टर्स आहे ते ओपन असतात. ठीक आहे. सो ओव्हरहेड सिस्टीम ही लेस सेफ आहे ॲज कम्पेअर टू अंडरग्राउंड सिस्टीम. देन next point is initial cost. So the overhead line system is cheaper than underground system as there is no requirement of digging trench, manholes and other equipments. जर आपल्याला अंडरग्राउंड सिस्टीम किंवा अंडरग्राउंड केबल जर आपल्याला इन्स्टॉल करायचे असेल तर त्या ठिकाणी आपल्याला डग किंवा मॅनहोल्स असे जे काही कन्स्ट्रक्शन आहे ते आपल्याला त्या ठिकाणी करावं लागतं. आणि त्यानंतर मग तुमचे जे काही अंडरग्राउंड केबल्स आहेत तर त्या ठिकाणी आपण इन्स्टॉल करतो. तर ओव्हरहेड सिस्टीमसाठी आपल्याला तशी रिक्वायरमेंट नसते. सरळ आपले जे काही टॉवर्स आहे किंवा सपोर्ट सिस्टीम आपण ज्याला म्हणतो, सो ते सपोर्ट सिस्टीम आपण इन्स्टॉल करून डायरेक्टली आपण जे कंडक्टर आहेत त्यांच्यासाठी असेंब्ली त्या ठिकाणी प्रोव्हाइड करू शकतो. सो इनिशियल कॉस्ट जर कंपॅरिझन केलं तर अंडरग्राउंड सिस्टीमसाठी कॉस्ट आपल्याला जास्त लागते बिकॉज अंडरग्राउंड सिस्टीम इज मोर कॉस्टलियर दॅन ओव्हरहेड सिस्टीम टू हाय कॉस्ट ऑफ स्ट्रेचिंग कंडक्ट्स, केबल्स, अदर इक्विपमेंट्स अँड मॅनहोल्स. ठीक आहे. केबलची आर्मर्ड केबलची कॉस्ट पण जास्त असते. त्यातल्या त्या ठिकाणी आपल्याला स्ट्रेच किंवा मॅनहोलची रिक्वायरमेंट असते. त्यामुळे अंडरग्राउंड सिस्टीम इन्स्टॉल करणं ही मोर कॉस्टली आहे ॲज कम्पेअर टू ओव्हरहेड सिस्टीम. नेक्स्ट वन इज अपीअरन्स. जर आपल्याला अपीअरन्स आपण जर बघितला, ठीक आहे, अपीअरन्स म्हणजे त्यांचं दिसणं कसं आहे. ओके. सो द जनरल अपीअरन्स ऑफ ओव्हरहेड सिस्टीम इज नॉट गुड ॲज ऑल लाईन्स आर व्हिजिबल. जर आपण अपीअरन्स जर कंपॅरिझन जर केलं तर तुमच्या अंडरग्राउंड जे ट्रान्समिशन सिस्टम आहे ते आपल्याला दिसतच नाही. ठीक आहे. सो ओव्हरहेड मध्ये आपण बघितलं तर ते जाळं आपल्याला पूर्ण ते कंडक्टरचं जाळं किंवा टॉवर्स, ते पोल्स आपल्याला ते कन्स्ट्रक्शन कॉम्प्लिकेटेड होतं. ठीक आहे. आणि ते दिसायला पण त्या पद्धतीने एवढं अंडरग्राउंड सिस्टीम सारखं छान दिसत नाही, कारण अंडरग्राउंड ज्या काही केबल्स आहेत त्या सर्व ज्या काही केबल्स आहेत इनविजिबल्स असतात. त्यानंतर लाईफचा कंपॅरिझन जर केला आपण युजफुल लाईफ्स, सो युजफुल लाईफ्स ऑफ ओव्हरहेड सिस्टीम इज लेस अप्रॉक्सिमेटली 20 to 25 years. जवळपास 20 ते 25 इयर याचं लाईफ स्पॅन दिलेला आहे ओव्हरहेड सिस्टीमचा. त्याच्या कम्पेअर मध्ये अंडरग्राउंड सिस्टीमचा जो काही लाईफ स्पॅन दिलेला आहे तो दिला आहे जवळपास 40 ते 50 वर्ष, 40 to 50 years. ठीक आहे. सो लाईफ स्पॅनचं जर आपण कंपॅरिझन केलं तर अंडरग्राउंड सिस्टीमला जास्त लाईफ स्पॅन दिलेला आहे as compared to overhead system. त्यानंतर नेक्स्ट पॉइंट येतो मेंटेनन्स. फॉर सेम नंबर ऑफ फॉल्ट मेंटेनन्स कॉस्ट ऑफ overhead lines is less as overhead lines is visible and there is a no need of digging and reopen the conductor as in case of cable. बघा, जर कुठे फॉल्ट झाला आणि तो फॉल्ट आपल्याला जर सॉल्व्ह करायचा असेल तर कंपॅरिझन जर आपण केलं तर अंडरग्राउंड सिस्टीम मध्ये आपल्याला जे मॅन होल्स आहे ते ओपन करावं लागतात. त्यातनं तो केबल आपल्याला बाहेर काढावा लागतो. त्या ठिकाणी आपल्याला जॉईन द्यावा लागतो आणि त्यानंतर परत ते मॅन होल आपल्याला पूर्णपणे क्लोज करावं लागतं. ठीक आहे. सो अंडरग्राउंड सिस्टीम मध्ये जो काही मेंटेनन्स कॉस्ट आहे तो जास्त आहे ॲज कम्पेअर टू ओव्हरहेड सिस्टीम. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट येतो इंटरफरन्स विथ कम्युनिकेशन लाईन्स. ज्या काही टेलिकम्युनिकेशन लाईन्स आहे आपल्याकडे जे काही BSNL आहे किंवा MTNL आहे तर त्याचा ज्या काही वायर्स आहेत कॅट 6 वायर आपण ज्याला म्हणतो कम्युनिकेशन लाईनच्या,
सो त्या कम्युनिकेशन लाईनचा इंटरफेरन्स कुठे जास्त येणार आहे, ओव्हरहेड ट्रान्समिशन लाईन मध्ये की अंडरग्राउंड ट्रान्समिशन लाईन मध्ये? एनीवन? ओव्हरहेड. गुड. ओव्हरहेड ट्रान्समिशन लाईन मध्ये जे काही आपलं जे काही डिस्ट्रीब्युशन किंवा ट्रान्समिशन सिस्टम आहे त्याचा इंटरफरन्स जास्त येणार आहे. So an overhead system cause the electromagnetic interference with telephone lines as the communication lines are run along the power lines. बऱ्याच वेळेस आपण सिटी मध्ये जर बघितलं तर ज्या काही टेलिकम्युनिकेशन लाईन्स आहेत तर त्या आपल्या ट्रान्समिशन किंवा डिस्ट्रीब्युशन पॉवर लाईनच्या पॅरल मध्येच आपण त्या ठिकाणी इन्स्टॉल केले असतं. सो जे काही इंटरफरन्स आहे तो ओव्हरहेड सिस्टम मध्ये जास्त असतो ऍज कम्पेअर टू अंडरग्राउंड सिस्टम. सो हिअर there is no interference with underground system. Okay, so हा एक इम्पॉर्टंट पॉइंट आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉइंट आपण बघतोय कंडक्टर साइज. सो द कंडक्टर साइज इन ओव्हरहेड ट्रान्समिशन सिस्टम इज स्मॉलर बिकॉज बेटर हीट डिसिपेशन. जर ओव्हरहेड ट्रान्समिशन लाईनची जे काही कंडक्टरची जे काही क्रॉस सेक्शनल एरिया आहे किंवा जर डायमीटरचा आपण कंपॅरिझन जर केलं तर तो स्मॉल असतो ऍज कम्पेअर टू आर्मर्ड केबल, ऍज कम्पेअर टू अंडरग्राउंड केबल्स. The size of conductor in underground system is more because of poor heat dissipation. ठीक आहे, हीट डिसिपेशनचा त्या ठिकाणी प्रॉब्लेम येतो, त्यामुळे कंडक्टरची साईज किंवा क्रॉस सेक्शनल एरिया जो आहे अंडरग्राउंड केबलचा तो जास्त असतो ऍज कम्पेअर टू ओव्हरहेड सिस्टीम. सो हे इम्पॉर्टंट पॉईंट होते तुमचे कम्पॅरेटिव्ह पॉईंट बिटवीन ओव्हरहेड सिस्टीम आणि अंडरग्राउंड सिस्टीम. सो 1 by 1 जे काही पॉईंट्स आहे ओव्हरहेड सिस्टीम आणि अंडरग्राउंड सिस्टीम ते तुमच्या नोटबुक मध्ये फास्ट मध्ये एकदम लिहून घ्या. हा इम्पॉर्टंट पॉइंट आहे या युनिट मधला. सो तो आपण जास्त फोकस करतोय तो पॉइंट ओव्हरहेड सिस्टीम आणि अंडरग्राउंड सिस्टीम. राईट डाऊन द कम्पॅरेटिव्ह पॉइंट इन बिटवीन ओव्हरहेड सिस्टीम अँड अंडरग्राउंड सिस्टीम. The first point is maintenance. Then next one is a fault, chance of fault. Then safety factor. Then chance of line strokes. Then fault location and repairing. त्याला आपण मेंटेनन्स मध्ये कम्पेअर करतोय. त्यानंतर इनिशियल कॉस्ट, इन्स्टॉलेशन कॉस्ट आपण बघतोय. त्यानंतर वर्किंग व्होल्टेज रेंज पण त्या ठिकाणी दिलेली आहे कम्पॅरेटिव्ह पॉईंट मध्ये. सो हे जे काही तुमचे मेन कम्पॅरेटिव्ह पॉइंट्स आहे ते व्यवस्थित एकदा बघा. Write down the comparative point in between overhead system and underground system. ओके, त्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे आपला classification of transmission line. So the classification of transmission line according to the length of transmission line. So length नुसार तुमची जी काही ट्रान्समिशन लाईन आहे तिचे काही टाइप्स पडतात. सो द फर्स्ट टाइप इज our according to the length of transmission line. The first type is short transmission line, next one is a medium transmission line, and last one is a long transmission line, right? So according to the length of transmission line, the transmission line are classified into three types. First one is a short transmission line, next one is a medium transmission line, and last one is a long transmission line. So the first one is a short transmission line. The length of transmission line is below 50 kilometer. 50 किलोमीटर पेक्षा कमी असणारे जे काही ट्रान्समिशन आहे 50 ते 60 किलोमीटर पेक्षा कमी ट्रान्समिशन लाईनला लेंथच्या लाईनला आपण शॉर्ट ट्रान्समिशन लाईन म्हणतो. आणि व्होल्टेज रेंज त्या ठिकाणी दिलेली आहे शॉर्ट ट्रान्समिशन लाईनची, ती आहे 20 kV. 20 kV पेक्षा कमी आणि 60 किलोमीटर पेक्षा कमी असणाऱ्या ट्रान्समिशन लाईनला आपण म्हणतो short transmission line. Due to smaller length and low voltage, capacitance effect is neglected and only resistance and inductance is considered.
ट्रान्समिशन लाईनची लेंथ पण कमी आहे आणि ॲज वेल ॲज तुमचा जो काही व्होल्टेज रेंज आहे ती पण बिलो 20 kV आहे. सो जो काही तुमचा कॅपॅसिटन्स इफेक्ट जो आहे तो आपण शॉर्ट ट्रान्समिशन लाईन मध्ये निग्लेक्ट होतो आणि त्यामध्ये फक्त मग तुमचा रेजिस्टन्स आणि इंडक्टन्स इफेक्ट हा कन्सिडर केला जातो. सो ही झाली तुमची शॉर्ट ट्रान्समिशन लाईन. त्यानंतर मीडियम ट्रान्समिशन लाईनचं जर आपण कंपॅरेटिव्ह जर किंवा मीडियम ट्रान्समिशन लाईन जर आपण बघितली तर त्यामध्ये तुमचं जे काही लेंथ ऑफ ट्रान्समिशन लाईन इज नियर अबाउट 60 to 150 किलोमीटर. 60 ते 150 किलोमीटर पर्यंतची जी लेंथ असणारी जी ट्रान्समिशन लाईन आहे त्या ट्रान्समिशन लाईनला आपण म्हणतो मीडियम ट्रान्समिशन लाईन. आणि व्होल्टेज रेंज पण त्या ठिकाणी दिली आहे ती आहे तुमची 20 to 100 kV ट्रान्समिशन लाईन. 20 ते 100 kV पर्यंतच्या ट्रान्समिशन लाईनला आपण मीडियम ट्रान्समिशन लाईन म्हणतो. As there is a sufficient length and voltage, so capacitor effect is considered, and the distributor capacitance is lumped and shunted across the line to make calculation simple. Okay, so due to sufficient length and voltage, the capacitance effect is considered in case of medium transmission line. So this is a medium transmission line. Then last one is a long transmission line. So the length of long transmission line is more than 150 kilometer. 150 किलोमीटर पेक्षा जास्त लेंथ असलेला ट्रान्समिशन लाईनला आपण म्हणतो लॉंग ट्रान्समिशन लाईन. आणि तिची व्होल्टेज रेंज दिलेली आहे इट्स अबाव 100 kV. मोर दॅन 100 kV व्होल्टेज रेंजला आपण म्हणतो लॉंग ट्रान्समिशन लाईन. As the length of transmission line and voltage both are very high, therefore the capacitance effect is considered. But while representing the long transmission line, the parameters are not lumped, but it consider uniform distribution. Okay, so length आहे 150 किलोमीटर पेक्षा जास्त आणि तुमची व्होल्टेज रेंज दिली आहे मोर दॅन 100 kV. सो त्या ट्रान्समिशन लाईनला आपण म्हणतो लॉंग ट्रान्समिशन line. So write down the classification of transmission line according to the length. Fast मध्ये लिहून घ्या. Classification of transmission line according to the length. The first point is first classification is short transmission line. Next one is a medium transmission line. And last one is a long transmission line. The classification of transmission line according to the length. First one is a short transmission line. Next one is a medium transmission line. Last type is long transmission line. So in case of short transmission line, the length is below 60 kilometers. Write down. The length of short transmission line is below 60 kilometers. The length of overhead transmission line is below 60 kilometer. It's called as short transmission line, and the voltage range is 20 to 100 kV. Sorry, the voltage range is below 20 kV. The voltage range is below 20 kV. 20 kV पेक्षा कमी त्याला म्हणतो आपण शॉर्ट ट्रान्समिशन लाईन. Then the next one is a medium transmission line. The length is 60 to 150 kilometer. The length of medium transmission line is 60 to 150 kilometer. The length of overhead transmission line in case of medium transmission, the length is 60 to 150 kilometer, and the voltage range is 20 to 100 kV. The voltage range is 20 kV to 100 kV volt kilovolt. Okay, so 20 to 100 kV झाली तुमची मीडियम ट्रान्समिशन लाईन. आणि लास्ट क्लासिफिकेशन आहे अकॉर्डिंग टू द लेंथ. तर याला आपण म्हणतो लॉंग ट्रान्समिशन लाईन मोर दॅन 150 किलोमीटर. द लेंथ ऑफ ट्रान्समिशन लाईन इज मोर दॅन 150 किलोमीटर, then the transmission line is called as long transmission line. So the length is more than 150 kilometer.
and the voltage range is more than 100 kV. More than 100 kV. So according to the length of transmission line, the transmission line is classified into short transmission line, medium transmission line, and long transmission line. And त्यानंतर according to the nature of supply, AC transmission and DC transmission. Extra high voltage AC transmission, extra high voltage DC transmission. So आपल्याला आता advantages of DC transmission and disadvantages of DC transmission. त्यानंतर as well as advantages of high voltage AC transmission system, then the disadvantages of AC transmission system. आणि त्यानंतर आपल्याला बघायचं आहे the comparative point in between AC and DC transmission system. So according to the length, the transmission system classified into 3 types: short transmission, medium transmission, and long transmission. And then according to the supply of nature, the transmission line is classified into 2 types, mainly AC transmission and DC transmission. त्याला आपण EHV-AC, extra high voltage AC transmission and extra high voltage DC transmission. So आपल्याला advantages आणि disadvantages बघायचे आहे extra high voltage AC transmission as well as extra high voltage DC transmission चे, right? आणि त्यानंतर मग आपल्याला ही एक सिंगल लाईन डायग्राम पण या ठिकाणी दिलेली आहे हाय व्होल्टेज DC ट्रान्समिशन ची. सो हाय व्होल्टेज DC ट्रान्समिशन मध्ये आपण जे काही सिंगल लाईन डायग्राम आहे तर त्यामध्ये आपण कुठकुठले इक्विपमेंट्स किंवा कुठकुठले कॉम्पोनंट्स आपण त्या ठिकाणी यूज करतो ते सुद्धा आपल्याला बघायचे आहे या सिंगल लाईन डायग्राम मध्ये. एक्स्ट्रा हाय व्होल्टेज DC ट्रान्समिशन सिस्टीम, ठीक आहे. आणि हे जे काही कनेक्शनची स्कीम्स आहे, राडियल स्कीम, त्यानंतर रिंग स्कीम, ते सुद्धा आपल्याला बघायचे आहे. सो त्याआधी आपण अकॉर्डिंग टू द नेचर ऑफ सप्लाय, द ट्रान्समिशन लाईन आर क्लासिफाईड अगेन 2 टाइप्स. फर्स्ट वन इज extra high voltage AC transmission and extra high voltage DC transmission system. So the first point, the transmission of electrical power over a long distance was developed at the beginning of 20th century. Since it has made a rapid progress in the design and method of operation, which has resulted in a greater reliability and continuity. जर सप्लायची आपल्याला रिलायबिलिटी किंवा स्टॅबिलिटी ही मेंटेन करायची आहे किंवा कंटिन्युटी आपल्याला मेंटेन करायची आहे, त्यानुसार डिझाईन मध्ये काही डिफरंट चेंजेस किंवा स्टार्टिंग पासून आपण त्या ग्रिड मध्ये किंवा ट्रान्समिशन सिस्टम मध्ये काही चेंजेस करत गेलो. सो त्या चेंजेस नुसार आपली ही सिस्टीम डिझाईन झालेली आहे. द इलेक्ट्रिक पॉवर कॅन बी ट्रान्समिटेड आयदर बाय मीन्स ऑफ AC और DC. जी काही पॉवर आहे तर ते आपण ट्रान्समिट करतो फ्रॉम generating station to distribution station or consumer